वेलकम टू शीतस रेसिपी। आज आपण भाजीचा एक प्रकार पाहणार आहोत आणि ही भाजी इतकी टेस्टी होते की त्या भाजीचं तुम्ही नाव ऐकलं तर तुम्हाला विश्वासही बसणार नाही की ही भाजी त्यापासून बनवली आहे। ती म्हणजे दुधी भोपळा। दुधी भोपळा बऱ्याच जणांना आवडत नाही, मात्र आज मी तीच दुधी भोपळ्याची भाजी अगदी मस्त चमचमीत आणि टेस्टी बनवली आहे। चला तर मग ही कशी बनवली याची रेसिपी पाहूया। त्यासाठी आपल्याला लागेल प्रथम एक कोवळा असा भोपळा। शक्यतो कोवळा भोपळा घ्या आणि याची साल न काढताच मी याला बारीक असं कट करून घेतलेलं आहे। याच्या आतमध्ये बी नव्हतं, त्यामुळे मी त्याचा गाभाही तसा ठेवलेला आहे। अर्धा भोपळा मी कट करून घेतलेला आहे। आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आणि आपल्याला आता यासाठी लागणारं वाटण तयार करून घ्यायचं आहे। प्रथम मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे, ओलं किंवा सुकं कोणतंही वापरा। त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घ्यायचं। त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकायची। हे वाटण आपण इतर भाज्यांनाही वापरू शकतो। त्यानंतर यामध्ये थोडंसं जिरे टाकायचं आणि पाणी न टाकताच याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे। हे छान असं वाटून झालेलं आहे। अगदी हे थोडंसं जाडसर होतं कारण आपण यामध्ये पाणी टाकणार नाही आहे, त्यामुळे जाडसरच हे वाटलं जातं। आता एका कढईमध्ये एक पळीभर तेल टाकून घ्यायचं। तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये टाकायची आहे मोहरी। मोहरी थोडी तडतडली की मग यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे तो टाकायचा। त्यानंतर 2-3 कढीपत्त्याची पाने टाकायची। यामुळे या भाजीला अगदी छान असा स्वाद येतो आणि कांदा आपल्याला छान असा तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे। कांदा परतून झाला की आपण जे वाटण केलेलं आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं। एवढं वाटण ह्या भाजीसाठी पुरेसं आहे। आता आपण हे वाटण टाकून वाटणही 1-2 मिनटं छान असं परतून घ्यायचं। कोणतंही वाटण परतताना किंवा मसाले परतताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची। आता यामध्ये आपण मी टोमॅटो एकदम बारीक साईजचा किंवा मोठा साईज असेल तर अर्धा टोमॅटो तुम्ही बारीक चिरून यामध्ये टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा। टोमॅटो ही छान परतून झाला की आता आपल्याला यामध्ये मसाले टाकायचे आहेत। इथं मी कांदा लसूण मसाला वापरत आहे। तुमच्याकडे जर नसेल तर याऐवजी तुम्ही गरम मसालाही वापरू शकता। त्यानंतर या भाजीला रंग येण्यासाठी इथं मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते। त्यानंतर 1 चमचा जिरेपूड आणि 1 चमचा धनेपूड टाकायची। थोडीशी अगदी हळद टाकायची आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं। काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे या भाजीला छान असा लालसर रंग येतो आणि अगदी कमी तिखट होते। हे मसालेही कमी फ्लेमवरतीच छान असे परतून घ्यायचे। परतलेल्या मसाल्यामध्ये आपण जो भोपळा कट करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आणि भोपळाही व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा। अगदी छान 2 मिनटं याला परतून घ्यायचं। सर्व भोपळ्याला छान असा मसाला लागला की मग यामध्ये मी भाजलेले शेंगदाण्याचं थोडंसं कूट आहे ते 1 ते 1.5 चमचा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे। यामुळे आपल्या भाजीला छान असा घट्टपणा येतो आणि मस्त अशी याची ग्रेव्ही होते। आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे। पाणी खूप जास्त टाकू नका कारण जेवढा भोपळा कोवळा घेताल तो पटकन शिजला जातो। आपल्याला ग्रेव्हीयुक्त भाजी करायची आहे, त्यामुळे यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं। भोपळा शिजेपर्यंतच आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे। आता या पाणी टाकलेल्या मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं। यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची। कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करायची म्हणजे याचाही स्वाद या भाजीमध्ये छान असा उतरतो आणि यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती 10 ते 15 मिनटं छान ह्या भोपळ्याला शिजू द्यायचं। मधून मी 1-2 वेळा ह्या भाजीला मिक्स केलं होतं म्हणजे खाली करपत नाही। मस्त अशी आपली ग्रेव्हीयुक्त चमचमीत भोपळ्याची भाजी छान दिसत आहे। आता आपण बघूया भोपळाही शिजला आहे का। खूप जास्त भोपळा शिजवू नका, अगदी कमीच शिजवा म्हणजे अगदी ह्याची चव छान लागते। भोपळा छान शिजला की आपण गॅस बंद करायचा आणि गरमागरम ही चमचमीत भोपळ्याची भाजी नक्की करून बघा। ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भातासोबत कशासोबतही खाऊ शकता। मस्त अशी चमचमीत भाजी जर तुम्हाला आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा। माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।